नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फ्यूचर ऑफिसर या आपल्या यूट्यूब चॅनल मध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण रोज 8 वाजता एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपलं चॅनल तुम्ही नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. विशेष काय असणार आहे मित्रांनो, तर तुमचा अभ्यास सोपा मी करून देणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी ट्रिक्स बनवून देणार आहे. त्यासाठी तुम्हाला आपलं चॅनल लाईक करायचंय, सबस्क्राईब करायचंय. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय पाहिजे, तर तुम्ही कंबाईन घ्या, ग्रुप सी घ्या, सगळीकडे पहा की याच्यावरती प्रश्न येतो अधिवेशनावरती, की कोणत्या ठिकाणी कोणतं अधिवेशन झालं याचा क्रम लावा, क्रोनॉलॉजिकली येतं. आणि त्यानंतर असं विचारलं जातं की अधिवेशनाचे अध्यक्षांचा क्रम विचारला जातो किंवा कुठल्या अधिवेशनाचे कोणते अध्यक्ष होते हे तुम्हाला विचारलं जातं. तर आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण अधिवेशन आपण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, जेणेकरून सर्व अधिवेशन तुमच्या लक्षात राहतील. त्यानंतर आपण ठिकाणी पाहणार आहोत. तर आपण अधिवेशनाच्या ठिकाणापासून सुरुवात करूया की अधिवेशन कोणतं कोणत्या ठिकाणी झालं. तर तुम्हाला माहित आहे सुरुवातीचं अधिवेशन सर्वांना माहित असतं, मुंबई. ठीक आहे, सुरुवात करूयात पहिल्या अधिवेशनापासून. मुकाम. ठीक आहे, मुक्काम शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तुम्हाला पहिलं अधिवेशन माहित आहे, पहिलं कुठं झालंय, मुंबईला. ठीक आहे, त्यानंतर कलकत्ता, त्यानंतर मद्रास, तीन अधिवेशन झाले. त्यानंतर मुक्काम, नंतर पुढे अमुक शब्द लक्षात ठेवायचा आहे. कोणता? अमुक. मुकाम, अमुक. मुक्काम अमुक हा शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. यातनं होईल काय, त्यानंतर पुढे अजून ट्रिक्स आहे, ट्रिक्स आपली अजून संपलेली नाही. ठीक आहे, आय होप तुम्हाला हे शब्द लक्षात राहतील, मुक्काम अमुक. त्यानंतर पुढे आहे ना, आणि त्यानंतर आ ल म. हे मित्रांनो कुठल्याही पुस्तकात ट्रिक्स नाही. मी माझं म्हणजे माझा एक प्रश्न यामुळे गेला होता कंबाईनला असताना, त्यामुळे मग मी ट्रिक्स केली, जेणेकरून पहिल्या अधिवेशन मला सारखं कन्फ्यूज व्हायचं, मुंबई लक्षात राहायचं, त्या खालच्या अधिवेशन माझे कन्फ्यूज व्हायचो मी त्यासाठी. तर आता मी तुम्हाला या ट्रिक्स नुसार प्रत्येक अधिवेशनचं ठिकाण मी तुमच्यापर्यंत घेऊन येतो. ठीक आहे, यातलं पहिलं अधिवेशन आहे जे की 1885 ला झालं, हे सर्वांना माहित आहे. ते कुठं झालं, मुंबई. ठीक आहे, आपण शब्द पहिला कोणता बघतोय, मुक्काम. ठीक आहे, त्यातलं पहिलं अधिवेशन पाहिले आपण 1885 ला मुंबईला झालेलं. त्यानंतर दुसरा शब्द आहे मित्रांनो इथं का. ठीक आहे, का. ठीक आहे, ते तुम्हाला माहिती 1886 ला. ते कोणतं, कलकत्ता. ठीक आहे, त्यांना हँड रायटिंग तेवढीशी चांगली नाही आहे, थोडंसं समजून घ्या. ठीक आहे, मुक्कामचं क झालं, क कलकत्त्यासाठी. नंतर पुढचा शब्द कोणता येतो, तिसरा शब्द म येतं. ठीक आहे, ते 1887 म मद्रास साठी. ठीक आहे, पुढच्या शब्दाकडे जाऊया. पहिले तीन शब्द झाले मु का म, मुंबई, कलकत्ता, मद्रास. नंतर पुढचा आहे अ, सॉरी, ते किती आहे 1888. ओपस नाही घ्यायचं तुम्हाला, अलाहाबाद. अलाहाबाद, मुक्काम अमुकच अ झालं, अलाहाबाद. त्यानंतर पुढचा शब्द कोणता आहे, मु, ते 1889. ठीक आहे, मुंबईसाठी. म्हणजे पहा कोणतं ह्या अधिवेशन रिपीट झालंय मुंबईचं. स्टार्टिंगला ते जमतं 1885 ला, त्यानंतर मुंबईला अधिवेशन, पाचवं अधिवेशन परत मुंबईला झालं होतं. ठीक आहे, 1889. त्यानंतर पुढचं पाहूया, सहावा शब्दामधलं शेवटचं क आहे, ते 1890 ला क कलकत्ता. म्हणजे पहा हे दोन अधिवेशन रिपीट झाले, मुंबई कलकत्ता जे आहेत ते परत खाली रिपीट झाले तुम्हाला दिसतात. ठीक आहे, राईट, लक्षात पहिले 6, मुक्काम अमुक, मुंबई, कलकत्ता, मद्रास, अलाहाबाद, मुंबई आणि परत कलकत्ता. ठीक आहे, पुढचे शब्द पाहूयात आपण. पुढचे परत तीन शब्द आहेत, सोपी ट्रिक्स मित्रांनो, मुक्काम अमुक ना अलम तुमच्या लगेच लक्षात राहील. नंतर ना घ्यायचे आपल्याला, म्हणजे महाराष्ट्रातलं परत अधिवेशन झालेलं हे 1891 नागपूरसाठी. ठीक आहे, त्यानंतर ना शब्द झाला. पुढचा परत पुढचे तीन अक्षर आहेत आलम, मी तर बारीक लिहितोय, खाली तुम्हाला परत दिसणार नाही.
इकडे पुढे लिहितो मी आठव्या नंबरचं पाहतोय आपण 1891 झालं 1892 ठीक आहे. मुक्काम अमुक मधला आपण अ शब्द बघतोय ठीक आहे. अ आलेला आहे प्रत्यय अलाहाबादसाठी घ्यायचे ठीक आहे. छोट्या अक्षरात देतो मित्रांनो अलाहाबाद 8 झालं 1892 चं. त्यानंतर नवं अधिवेशन पाहूया 1893 चं. पुढचा शब्द कोणता आहे आपला ल ठीक आहे. ल घ्यायचे लाहोर साठी ठीक आहे. त्यानंतर शेवटचं पाहतोय आपण म पासन 1894 हे मद्रास साठी ठीक आहे. राहिलं मित्रांनो लक्षात आपण 10 अधिवेशन बघा. 10 अधिवेशनाचे ठिकाण एका ट्रिक्स मध्ये पाहिले मुक्काम अमुक नालम मुंबई कलकत्ता त्यानंतर मद्रास अलाहाबाद मुंबई कलकत्ता परत नागपूर अलाहाबाद लाहोर आणि मद्रास ठीक आहे. 10 अधिवेशन तुम्ही तोंडपाठ ठेवू शकता. आणि मित्रांनो बऱ्याचदा प्रश्न या अधिवेशनाच्या क्रम लावण्यावरच फ्रेम होतो. तर आय होप तुम्हाला ही ट्रिक्स आवडली असेल. आणि आपण यानंतर समजा ह्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद जर मिळाला तर मी पुढचं अतिशय खूप छान आहे की पुढे मी अध्यक्षांची जर ट्रिक्स बनवली आहे ती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला आज मित्रांनो ह्या व्हिडिओला 10 लाईकचं टार्गेट आहे ठीक आहे. 10 लाईकचं टार्गेट आहे. काय होतं मित्रांनो तुम्ही व्हिडिओ लाईक केल्यानंतर मला परत व्हिडिओ बनवायला नंतर उत्साह सुद्धा येतो. फक्त जास्त नाही 10 लाईकचं टार्गेट असेल. ह्या व्हिडिओला 10 लाईकचे तुमच्याकडून अपेक्षा करतो. तर ही ट्रिक्स परत एकदा मी तुम्हाला रिपीट करून सांगतो. मुक्काम अमुक नालम मू म्हणजे हे अक्षर म्हणजे याच्यासाठी सांगतो मी फळ्यावरचे काही अक्षर जर तुम्हाला दिसत नसतील तर मी एकदा सांगतो ठीक आहे. मुक्काम अमुक नालम मुक्कामचं मू घ्यायचं मुंबईसाठी क घ्यायचं कलकत्त्यासाठी म घ्यायचं मद्रासासाठी पुढचे 3 शब्द आहेत अमुक मधलं अ घ्यायचं अलाहाबादसाठी परत मू मुंबईसाठी क कलकत्त्यासाठी आणि पुढचा हे शब्द आपला ना आलम ना नागपूरसाठी नंतर आलमचं अ अलाहाबाद ल लाहोर म मद्रास ठीक आहे. 10 दिवस मित्रांनो तुमचे या ट्रिक्स मग पाठ होतील नक्कीच. ही ट्रिक्स फक्त तुम्ही लिहून परत एक 3-4 वेळा जर म्हणला मुक्काम अमुक ना आलं मुक्काम अमुक ना आलं तर तुमचे 10 अधिवेशनाचे ठिकाणं सहजरित्या लक्षात राहील. चला मित्रांनो भेटूयात परत अशा एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.